सर्दी, खोकला आणि थंडीचा त्रास? काळजी नको. घरच्या घरी बनवा मस्त हेल्दी काढा. एका भांड्यात घाला 1 कप पाणी, त्यात घाला तुळशीची पानं, आल्याचे तुकडे, 2 लवंगा, काळी मिरी आणि दालचिनी. शेवटी घाला गोड सरमत आणि पाणी मस्त उकळू द्या. हा छोटासा हेल्थ शॉट देईल तुम्हाला त्वरित आराम आणि मजबूत करेल तुमची इम्युनिटी. तर 1 कप रोज प्या आणि राहा नेहमी फिट, नेहमी हिट. टेक केअर.